हाय फ्रेंड्स, मी वृषाली. बागकामासाठी मी कुठली वस्तू खरेदी केलेली आहे ती बघा आता. चला तर मग आपण ओपन करूया हे बॉक्स. पण त्या अगोदर सांगते, हे जी मी काही खरेदी केलेलं आहे ते Amazonवर मागवलेलं आहे. चला तर या बॉक्समध्ये काय आहे आपण पाहूया. फ्रेंड्स, बॉक्समध्ये या 3 कुंड्या आहेत आणि या 3 कुंड्यांबरोबर या 6 अशा स्ट्रिप्स दिलेल्या आहेत. कापडी स्ट्रिप्स आहेत त्या. आणखी या बॉक्समध्ये ह्या 3 कुंड्या दिलेल्या आहेत. आता या कुंड्यांचा वापर कसा करायचा आणि या स्ट्रिप्स कशासाठी आहेत हे तुम्हाला मी सांगते. तर या कुंडीमध्ये बघा, खालच्या बाजूला असे 4 खाचा दिलेल्या आहेत मधोमध आणि बाजूला पण काही खाचा या कुंडीला दिलेल्या आहेत. त्या मधोमध दिलेल्या 4 खाचा आहेत. याच्यामध्ये आपण या ज्या व्हाईट स्ट्रिप्स दिलेल्या आहेत त्या आपण आता घालून घेऊया. या कुंड्यामध्ये आपण आता या व्हाईट स्ट्रिप्स अशा लावून घेतलेल्या आहेत आणि आता या 3ही कुंड्या आपण या 3 व्हाईट कुंड्यांमध्ये ठेवून घेणार आहोत. तर बघूया आता आपण ठेवल्यानंतर कशी ही कुंडी आपण वापरायची आहे. तर आता ही दुसरीही कुंडी मी या कुंडीमध्ये ठेवून घेत आहे आणि तिसरी पण कुंडी. आता ह्या 3ही कुंड्यांचं वैशिष्ट्य सांगते मी तुम्हाला. इथे या बाजूला बघा, इथे एक खाच दिसत आहे. तर या खाचेमधून आपण पाणी घालायचं आहे या कुंडीला आणि यात रोप लावल्यानंतर. आणि पाणी किती घातलेलं आहे हे आपल्याला इथून दिसणार आहे बघा, की आपण किती उंचीपर्यंत पाणी घालायचं आहे. तर जिथपर्यंत दिसतं आहे ना, ही प्लास्टिकची अशी ट्रान्सपरंट लावलेली पट्टी आहे आणि त्याच्यातून आपल्याला आपण कुंडीमध्ये किती पाणी घातलेलं आहे ते आपल्याला कळणार आहे. म्हणजे या इतक्या उंचीपर्यंत आपण त्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे कुंडीत रोप लावल्यानंतर ह्या स्ट्रिप्सच्या सहाय्याने आपोआपच त्या रोपाच्या मातीला पाणी मिळणार आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे जास्तीचं पाणी या कुंडीमध्ये होणार नाही. आणि जरी आपण 15 दिवस गावाला गेलो तरीसुद्धा आपण या कुंडीमध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपोआपच या स्ट्रिप्सच्या सहाय्याने त्या रोपांना पाणी मिळणार आहे. म्हणजे अशा प्रकारे या सेल्फ वॉटरिंग अशा कुंड्या आहेत आणि त्यामुळे मला तर ह्या कुंड्या खूप आवडलेल्या आहेत. कारण आपण 15 दिवस जरी गावाला गेलो तरीसुद्धा आपली रोपं खराब होणार नाहीत, हे फार महत्त्वाचं आहे. आणि रोपांना पाणी या स्ट्रिप्सच्या सहाय्याने मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथं खाली बाजूला ज्या खाचा केलेल्या आहेत त्याच्यातूनसुद्धा रोपाची मुळं पाणी घेण्याचा प्रयत्न करतील आणि रोपाची मुळं ही पाण्याच्या दिशेने वाढण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे रोप खूप छान वाढेल. आणि त्यामुळे ह्या सेल्फ वॉटरिंग ज्या कुंड्या आहेत त्या खूप छान आहेत. आणि आता मी त्याचा वापर करणार आहे. बटन रोजचं जे मी रोप आणलेलं आहे ते मी या कुंडीमध्ये लावणार आहे आणि लावल्यानंतर बघूया आता ते कसं वाढतं सेल्फ वॉटरिंग कुंडीमध्ये. तुम्हाला मी नंतर ते सांगेनच. तसेच या कुंड्या तुम्ही घरात कुठेही ठेवू शकता. अगदी गालीच्यावर सुद्धा कॉर्नरमध्ये ही कुंडी तुम्ही ठेवू शकता डेकोरेशनसाठी एखादं छानसं प्लांट लावून. कारण या कुंडीतून खाली पाणी येण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणजे जमीन ओली होणार नाही किंवा तुम्ही गालीच्यावर ठेवलं तर तोही ओला होणार नाही. आणि घरामध्ये छोट्याशा जागेत बसणाऱ्या ह्या कुंड्या आहेत आणि त्यामुळे त्या खूपच उपयुक्त अशा आहेत. या कुंड्या मी Amazonवरून ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला जर या सेल्फ वॉटरिंग कुंड्या आवडल्या असतील आणि मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि द ग्रीन लीफ गार्डन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फ्रेंड्स.